नमस्कार, कुक विथ नीलमठामाळे आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसादाचा शिरा बनवणार आहोत। तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला। सगळ्यात अगोदर यासाठी लागणारं साहित्य पाहूयात। जेव्हा आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसादाचा शिरा बनवतो तेव्हा जे साहित्याचं प्रमाण असतं ते सव्वा घ्यावं लागतं। म्हणजे 1.25 किलो रवा किंवा वाटीने घेतलं तर 1.25 वाटी रवा असं घ्यावं, म्हणजे अचूक प्रमाण येतं। इथे पहा, मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे। याचबरोबर पाऊण वाटी साजूक तूप घेतलेले आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। याचबरोबर पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पाणी। तर जसं की मी सांगितलं, आपल्याला सगळं जे साहित्य आहे ते एकाच प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मी पाऊण वाटी घेतलेले आहे। याचबरोबर इथे पहा, मी काजू आणि बदाम असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। याचबरोबर वेलची पावडर आणि तुळशीची पाने घेतलेली आहेत। ही तुळशीची पाने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। याचबरोबर आपल्याला केळ सुद्धा लागणार आहे। तर पहा, इथे मी एक केळ घेतलेलं आहे। हे केळ आपल्याला नंतर कट करून घ्यायचं आहे। अगोदर जर केळ कट करून ठेवलं तर ते काळं पडू शकतं, त्यामुळे केळ मी नंतर कट करून घेणार आहे। तर हे पहा, इथे मी एक पातेलं घेतलंय। आता या पातेल्यामध्ये सगळ्यात अगोदर दूध घालून घेऊयात। प्रसादाचा शिरा बनवताना शक्यतो गाईचं दूध वापरतात। गाईचं दूध नसेल तर म्हशीचं दूध वापरलं तरी सुद्धा चालेल। यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात। आता हे जे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे ते आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे, तर ते आपण नंतर गरम करून घेऊयात। सगळ्यात अगोदर आपण रवा भाजून घेऊयात। तर इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे। आता या कढईमध्ये हे जे आपण तूप घेतलेलं आहे याच्यातील मी थोडंसं तूप या कढईमध्ये काढून घेते। खूप जास्त तूप घ्यायचं नाहीये, अगोदर थोडंसंच तूप घालून घ्यायचं आहे। इथे तूप पहा थोडंसं गरम झालंय। आता आपण याच्यामध्ये काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊयात आणि हे काजू बदाम छान असे लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचेत। तुम्हाला हवं असल्यास हे काजू बदाम तुम्ही डायरेक्ट कच्चे सुद्धा वापरू शकता, पण असे तुपामध्ये छान तळून घेतले तर त्याचा आणखीनच स्वाद वाढतो, त्यामुळे मी थोडेसे इथे तळून घेणार आहे। पहा, इथे काजू आणि बदाम छान असे तुपामध्ये तळून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊयात। इथे पहा, काजू आणि बदाम मी बाजूला काढून घेतलेले आहेत। आता आपण याच्यामध्ये जे राहिलेलं बाकीचं साजूक तूप आहे ते घालून घेऊयात। आता आपण या तुपामध्ये रवा घालून घेऊयात आणि रवा छान लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे। रवा परतून घेत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही खूप हाय ठेवायची नाही, मीडियम टू लो ठेवायची आहे, म्हणजे रवा आपला छान भाजला जातो आणि आपला शिरा पण मग छान लागतो। रवा हा खूप जास्त हाय फ्लेमवरती भाजला गेला तर तो पटकन तर भाजला जातो, पण तो खाताना छान लागत नाही। शिरा हा आपला चिकट बनतो, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती आपण रवा परतून घेणार आहोत। इथे आता पहा, मी जो रवा आहे तो जाडसर रवा घेतलेला आहे, बारीक रवा वापरलेला नाहीये। शक्यतो प्रसादाचा शिरा बनवताना जाडसर रवाच वापरावा, म्हणजे जो आपला प्रसादाचा शिरा आहे तो चिकट बनत नाही, छान असा दाणेदार बनतो। तर आता रवा आपण छान भाजून घेऊयात। इथे आता पहा 5 मिनिट झालेले आहेत। मीडियम टू लो फ्लेमवरती मी रवा छान असा परतून घेते, भाजून घेते। तुम्ही पाहू शकता याचा रंग थोडासा बदललेला आहे। आपल्याला रवा आणखीन छान बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो टेस्टला सुद्धा छान लागतो। इथे आता पहा, आपला रवा थोडासाच भाजायचा राहिलेला आहे। त्याचबरोबर मी दुसऱ्या गॅसवरती आपलं जे दूध आणि पाण्याचं मिश्रण होतं ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। आता आपण रवा आणखीन भाजून घेऊयात। इथे पहा, रवा छान असा भाजला गेलेला आहे। रव्याला मस्त असा बदामी रंग आलेला आहे, छान। आता आपण याच्यामध्ये केळ घालून घ्यायचं आहे। तर हे पहा, मी केळ जे आहे ते एकदम बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे। तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक चिरायचं आहे, किंवा तुम्हाला जर मोठं केळ हवं असेल तर ते मोठं ठेवलं तरी चालेल। आता हे केळ आपण रव्यामध्ये घालून घेऊयात आणि रव्याबरोबर ते छान असं परतून घ्यायचं आहे। आता जे केळ आहे ते आपल्याला या स्टेजला घालायचं आहे, म्हणजे केळ हे छान परतलं जातं आणि काळं पडत नाही, त्यामुळे आपण या स्टेजला केळ घालणार आहोत। पहा, आता केळ आणि आपला रवा छान असा भाजून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता रव्याला छान असा फेस आलेला आहे। आता या स्टेजला आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण बनवलेलं होतं
ते उकळलेलं आहे, ते उकळलेलं मिश्रण आपण याच्यामध्ये घालून घेऊयात। तर हे जे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे ते आपण थोडं थोडं करून घालायचंय, खूप जास्त किंवा लगेच पटकन घालायचं नाही, थोडं थोडं करून आपण घालूयात आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय। तर असंच हे मिक्स करत करत आपण जे राहिलेलं मिश्रण आहे ते सुद्धा घालून घेऊयात। तर हे पहा, इथे मी आता सगळं जे पाणी आणि दुधाचं मिश्रण होतं ते घालून घेतलेलं आहे आणि आता हा जो रवा आहे तो आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे। तर 1-2 मिनिट आपण तो छान परतून घेऊयात। इथे आता पहा, दूध आणि पाण्याचं मिश्रण घातल्यानंतर आपण रवा छान असा मिक्स करून घेतलेला आहे। आता हो रवा शिजण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात। तर 2-3 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे। इथे आता पहा 2-3 मिनिट झालेले आहे, आपला रवा शिजला असेल। आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात। वाह, मस्त! इथे पहा, मस्त असं तूप रिलीज झालेलं आहे आपल्या रव्याला। आता आपण हो पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाल्यानंतर आता आपण साखर घालून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि साखर घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात। इथे आपण साखर ही पाणी आणि दूध घातल्याच्या नंतर घातलेली आहे। जर पाणी आणि दुधाच्या अगोदर साखर घातली किंवा पाणी आणि दुधाबरोबर साखर घातली तर आपला जो शिरा बनवणार आहोत आपण तो चिकट बनतो आणि छान लागत नाही खाताना। त्यामुळे पाणी घातल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत। तुम्ही पाहू शकता, साखर घातल्यानंतर आपला शिरा आहे तो आणखीन पातळ झालेला आहे। हे पहा, इथे आता पहा, साखर ही छान अशी शिऱ्यामध्ये मिक्स झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये जे तळून घेतलेले काजू बदाम आहेत ते घालून घेऊयात आणि आता याच्यानंतर वेलची पावडर घालून घ्यायची। आता हे घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हो शिरा छान असा मिक्स करून घेऊयात। तर 1 मिनिट आपण हो मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून घ्यायचंय। तर आपला शिरा शिजलेला आहे, पण साखर घातल्यानंतर आणखीन 1-2 मिनिट आपण हो शिरा छान असा मुरण्यासाठी ठेवूयात। 1-2 मिनिट झालेले आहेत, आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात। मस्त! तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त असा शिरा बनलेला आहे आणि याचा सुगंध जर म्हणाल तर अप्रतिम येतोय। इथे आता पहा, शिरा छान असा मिक्स करून झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये तुळशीची पाने घालूयात। आता तुळशीची पाने या स्टेजला घालायची आहेत। तुम्हाला जर अगोदर घालायची असतील तुम्ही अगोदर सुद्धा घालू शकता, पण मी आता या स्टेजला तुळशीची पाने घालते आणि पुन्हा एकदा हो शिरा मिक्स करून घ्यायचा आहे। मस्त! चला तर इथे आपला सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसादाचा शिरा तयार आहे। मस्त झालेला आहे, छान असा बदामी रंग आलेला आहे। पुन्हा एकदा याच्यावरून साजूक तूप घालूयात। पहा, एकदम दाणेदार झालेला आहे आणि थोडं सुद्धा चिकट झालेलं नाहीये, मस्त झालेला आहे। चला तर इथे आपला आता सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसादाचा शिरा तयार आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला कुक विथ नीलम ढमाळ हो चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।